बातमी आलेली आहे ती आपण आपल्या प्रेक्षकांना सांगूया। राजस्थानच्या बारमेरमध्ये पाकिस्तानने ड्रोन हल्ले केले, नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला। म्हणजे आतापर्यंत जम्मू काश्मीर पंजाब याला लक्ष्य होत होतं, आता गुजरात आणि राजस्थान पर्यंत सुद्धा पाकिस्तान जाऊन पोहोचलेलं आहे। राजस्थानच्या या हल्ल्यांना खरं तर भारताकडून जशास तसं प्रत्युत्तर दिलं जातंय। भारतीय लष्कराला घाबरल्यामुळेच पाक नागरी वस्त्यांवर भ्याड हल्ले करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय। नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं जात आहे, ही फार मोठी घडामोड आहे। पाक आपल्या नापाक इराद्यांसकट नागरी वस्त्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न करत आहे। सुबह लगभग 5:15 बजे के समथिंग था, 5:15 से पहले था। ऊपर जोरदार ऐसे 10 से 12 ऐसे ऊपर जाते हुए दिखाई दिए, उतलाई साइड से उधर, ये घर से ऊपर ड्रोन की टाइप है, जैसे वो मतलब सिंगारी की तरफ ही दिख रहे थे। फिर थोड़ी देर बाद ऐसे आवाज़ आया कि रोड पर जैसे कुछ गिरा है। फिर हम जैसे नीचे आए तो हमें ये जो एक ये वाला मिला है, रोड पर मिला था, इतना ही दिए। एक अवशेष जो है, एक टुकड़ा यहाँ मिला, और आसपास कहीं आप लोगों को कोई सूचना मिल रही है? नहीं, हमने भी ढूंढा था कि यहाँ हमें भी ऐसे गिरते हुए दिखाई दिए, लेकिन हमें ये जो रोड पर था तो सुबह शांत एरिया था तो रोड पर ही ये बजा, तो रोड पर दिखाई दिया, एक ही दिया, बाकी हमें यहाँ कोई नहीं दिया। ये 5:15 बजे के आसपास? हाँ, 5:15 बजे। ये एक खॉल कितना ऊपर ये रहा होगा? ये तो हाइट तो ज़्यादा थी, इसलिए नीचे रोड का आवाज़ आया था, नहीं तो आवाज़ नहीं आता। जैसे कोई पत्थर गिरता है ना ऊपर से, उस प्रकार आवाज़ आया, नीचे नहीं तो आवाज़ नहीं आता। सुबह 5 बजे शांत एरिया था तो फिर ये हमें ये आवाज़ आया तो हम तुरंत इसके पीछे। सुबह 5:15 साढ़े 5 के बजे लगभग फायरिंग चालू हुई थी। हमने देखा था तब यहाँ आसपास ये लाइट की चिरंगे वैसी आग के जैसे गिरा था नीचे, यहाँ आके देखा तो ये था। तो कुछ आवाज़ भी हुई थी? हाँ, आवाज़ हो रही थी, बार बार हो रही थी। कितनी तेज आवाज़ थी? हाँ, ब्लास्ट की जैसी आवाज़ थी, एक अच्छी ढंग के बम की जैसी। तो यही एक पार्ट यहाँ आपको गिरा मिला है? हाँ, यहाँ गिरा, और भी गिरे लेकिन मिले नहीं। तो ये जब आपको मिला तो इधर घूमते हुए आपको ये चीज़ दिखा, या आपने आवाज़ सुनी इसलिए ढूंढना शुरू किया? नहीं, वो ऊपर छत से दिख गया था गिरते हुए। छत से गिरते हुए दिख गया। हाँ। दरम्यान आणखीन एक मोठी घडामोड, पंजाबच्या गुरुदासपूरमध्ये मिसाईल हल्ला करण्यात आलेला आहे। ही मोठी अपडेट आपण पाहतोय। पंजाबच्या गुरुदासपूरमध्ये मिसाईल हल्ला करण्यात आला, तो भारतीय लष्कराने परतवून लावलाय। सर, ये यहाँ पे सुबह 4:50 पे धमाका हुआ, एक नहीं 4 के 5 धमाके हुए यहाँ पे जो भी बम गिरा, मिसाइल गिरी वो मालूम नहीं है, लेकिन ज़मीन के नीचे धंस गया है। जब धमाका हुआ यहाँ से कम 20 किलोमीटर तक सबके घर हिल गए, सभी लोग डर गए। इतना बड़ा धमाका हुआ, सब लोग डरे हुए, इतना मतलब कि बचाव है कि किसी के गांव के ऊपर नहीं गिरा। यहाँ पास में गांव है, सबका बचाव हो गया है। मालिक सच्चे पातशाह सबके कृपा करे, किसी का नुकसान नहीं हुआ, लेकिन खेतों के ऊपर गिरा है। अगर किसी के ऊपर गिरा रहता तो बहुत ज़्यादा भारी नुकसान हो जाता। यहाँ पे तार भी टूट गया, ट्रांसफार्मर भी फट गया है, और सामने जो घर है उसके सबके जो शीशे है सब टूट फूट गए। फसल भी खराब हुई? हाँ, फसल पूरा खराब हो गया ना। देखो ये सामने कितना बड़ा गड्ढा पड़ गया है, और ये रोड के उस पार भी 3 और गिरे। बहुत ज़्यादा बड़ा धमाका हुआ, सभी लोग यहाँ पे डरे हुए। 5 दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय। 2 लढाऊ विमानं पाडण्यात आली पाकिस्तानची। आज रात्रभरात जी कारवाई झाली आहे ती आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघतोय। पंजाब अमृतसर इथं ड्रोन हल्ला करण्यात आला, नागरी वस्तीला लक्ष्य करण्यात आलं, गुरुद्वाराला लक्ष्य करण्यात आलं, मात्र हवेमध्येच ते ड्रोन पाडण्यात आलं, त्याचे अवशेष फक्त आपल्याला दिसतायत। रावळपिंडीमध्ये, रामबनमध्ये, पाकिस्तानमध्ये अशाच प्रकारे भारताने केलेले हल्ले उलथवून टाकलेले आहेत। पाकिस्तानने केलेले हल्ले होते ते उलथवून टाकण्यात आलेले आहेत। आणि आता पुन्हा एकदा अनिल बाम सरांकडे आपण जाऊयात, त्यांच्याशी चर्चा करूयात। त्यांच्याकडे जाणारच आहोत, मात्र आणखीन एक मोठी बातमी सध्या समोर येते, ती देखील आपण पाहूयात। खरं तर पाकिस्तान वारंवार भारतावर हल्ले करण्याचा प्रयत्न करत आहे, आणि त्याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अजित डोवाल यांच्यातली बैठक आता संपलेली आहे। बैठकीमध्ये सध्याच्या परिस्थितीवर चर्चा करण्यात आली असल्याचं कळतंय। राजधानी दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी ही महत्त्वाची बैठक पार पडली आहे।
अजित डोवाल अत्यंत विश्वासू व्यक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदींचा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एखादी गोष्ट सांगावी आणि अजित डोवाल यांनी ती करून टाकावी, असं कॉम्बिनेशन आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आणि अजित डोवाल यांचं. दोघांची बैठक झाली. या बैठकीमध्ये सध्याच्या परिस्थितीवर चर्चा झालेली आहे. प्रत्येक दिवशी प्रत्येक 2 तासांनी काय पावलं उचलली पाहिजेत याचं नवी दिल्लीमध्ये नियोजन होत आहे. भारताकडून भारतावर पाकड्यांकडून जो हल्ला करण्यात आला तो कुठे कुठे करण्यात आला ते प्राजक्ता आता आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. तर आपण पाहतोय भारतामध्ये बारामुल्ला या ठिकाणी पाकिस्तानने खरं तर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर श्रीनगर, तिथेच बारामुल्लाच्या जवळ श्रीनगरवर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न केला. अवंतीपुरा एअरबेसवर पाकिस्तानने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. नागरगोटामध्ये देखील पाकिस्तानने हल्ल्याचा प्रयत्न केला. जम्मू असेल, फिरोजपूर असेल, इथे देखील हे बघा जम्मूमध्ये देखील खरं तर वारंवार पाकिस्तानकडून हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र हे हल्ले सगळे परतवून लावले जात आहेत. हे सगळे सीमा भाग आहेत. बारामुल्लाचा भाग असेल, अवंतीपुरा, नागरोटा, जम्मू, श्रीनगर आणि पठाणकोट मध्ये सुद्धा हल्ला झालेला आहे. भारताकडून पाकवर हल्ला करण्यात आला मात्र तो परतवून लावला जातोय. फिरोजपूर मध्ये सुद्धा हल्ला झाला. त्याच्यानंतर फजिल्फा इथं सुद्धा हल्ला करण्यात आलेला आहे. हा सगळा सीमा भाग आपल्याला बघायला मिळतोय. त्यानंतर बघा या पूर्ण सीमा भागातून लालगड, जट्टन या ठिकाणी देखील खरं तर पाकिस्तान हल्ला करण्याच्या प्रयत्नात होता. जैसलमेर मध्ये देखील म्हणजे सीमावर्ती भाग तर आहेच, वरचा भाग तर आहेच, मात्र आता पाकिस्तान खाली देखील घुसण्याचा प्रयत्न करतोय. जैसलमेर असेल, बारमेर असेल, इथे देखील हल्ल्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून झालेला आहे. तसंच गुजरातच्या भुजमध्ये देखील हल्ल्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला मात्र हा प्रयत्न भारतीय लष्करानं हाणून पाडलाय. म्हणूनच आम्ही म्हणतोय की अगदी जम्मू पासून ते गुजरात पर्यंत सीमा भागामध्ये हल्ला केला जातोय. पंजाबचा काही भाग आहे तिथे हल्ला केला जातोय आणि गुजरातच्या काही भागांमध्ये सुद्धा पाकिस्तानकडून लक्ष्य केलं जात आहे. कारण पाकिस्तानकडून भारताच्या अनेक एअरबेसवर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पंजाबमधील पठाणकोट एअरबेसवर हल्ल्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून करण्यात आलेला आहे. एअरबेसवर हल्ल्याचा प्रयत्न झाला जो भारतीय सैन्यानं उधळून लावलेला आहे. पाकचे ड्रोन भारतानं हवेतच पाडलेले आहेत. आधी ते हेरण्यात आले आणि मग उद्ध्वस्त करण्यात आले. दरम्यान जम्मू सेक्टरमध्ये बीएसएफच्या पोस्टवर विनाकारण गोळीबार सुरू करण्यात आला. भारतीय सीमा सुरक्षा दलानं त्याला तीव्र प्रत्युत्तर दिलंय आणि पाकिस्तान रेंजर्सच्या पोस्ट आणि मालमत्तेचं मोठं नुकसान झालेलं आहे. सियालकोट मधील लुनी या भागात दहशतवादी लॉन्च पॅड्स होते ते उधळून लावण्यात आले. बीएसएफने ते पूर्णपणे उद्ध्वस्त केलेले आहेत. हे जे लॉन्च पॅड्स आहेत ते दहशतवादी लॉन्च पॅड्स आहेत. म्हणजे त्याला असं म्हणतात की सगळे दहशतवादी सगळे एका ठिकाणी आणून ठेवलेले असतात आणि मग ते हल्ला करण्याच्या प्रयत्नात असतात, तयारीत असतात. ते गोळीबार करत होते पूर्ण वेळ. त्यांनी गोळीबार केला म्हणून प्रत्युत्तरादाखल बीएसएफने ही मोठी कारवाई केली आणि त्यांचं दहशतवाद्यांचं हे लॉन्च पॅड्स आहे ते जमिनीवर मारा करत पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं. कोणत्याही चुकीच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. सोशल मीडियावर चुकीच्या बातम्या पसरत असतील तर त्यावर विश्वास ठेवू नका. किंबहुना ही जी पत्रकार परिषद परराष्ट्र सचिव प्रमुखांच्या माध्यमातून म्हणजे लष्कर प्रमुख असेल किंवा एअरबेस प्रमुख असेल त्यांच्या माध्यमातून ती घेतली जाते त्यावर विश्वास ठेवा. वाहिन्यांवर अचूक बातमी दाखवली जाते त्याच्यावर विश्वास ठेवा. दरम्यान पाकिस्तानकडून काश्मीर पासून ते गुजरात पर्यंत ड्रोन हल्ले करण्यात येत आहेत आणि गुजरातच्या नलियामध्ये पाकनं केलेला ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न भारतानं उधळून लावलाय. गुजरातच्या नलिया इथे भारताचा एअरबेस आहे आणि या एअरबेसवर हल्ल्याचा प्रयत्न भारतानं उधळून लावला असल्याचं पाहायला मिळतंय. भारतावर पाक जे ड्रोन हल्ले करतो आहे ते ड्रोन हल्ले परतवून लावण्यात आले. सगळ्यात आधी 1:40 मध्यरात्री मिसाईल हल्ला करण्यात आला आणि मग त्यानंतर एका बाजूला गोळीबार, दुसरीकडे ड्रोनचे हल्ले पूर्ण रात्रभर पाकनं सुरू ठेवले. त्याला चोख उत्तर भारतानं दिलेलं आहे.